नमस्कार, मी सिद्धेश शिरसाट. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आता पाहूया दिवसभरात घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. गोव्यातल्या विधानसभेच्या निवडणुका ह्या EVM मशीनवर न घेता मतपत्रिकेवर घ्याव्यात अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे गोवा शाखेने केली असून तसे निवेदन मुख्य निवडणूक अधिकारी कुणाल यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय बर्डे यांनी दिले आहे. गोव्यात स्ट्रॉबेरीच्या यशस्वी प्रयोगानंतर आता देशी बटाटे आणि सफरचंद उत्पादनासाठी संशोधन चालविले आहे. येत्या नोव्हेंबर महिन्यात राज्यातील 2 ठिकाणी प्रायोगिक तत्त्वावर बटाट्यांची लागवड केली जाणार अशी माहिती भारतीय किनारी कृषी संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर प्रवीण कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. म्हापसा पालिकेचा कुचिली येथील प्रतिदिन 5 टन क्षमतेचा बायोगॅस प्रकल्प पूर्णत्वास आला असून कचऱ्यापासून वीजनिर्मिती करणारा हा प्रकल्प सध्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. प्रतिदिन 5 टन कचऱ्याच्या माध्यमातून वीजनिर्मिती करणारा हा गोव्यातील विकेंद्रित स्वरूपाचा पहिलाच प्रकल्प ठरणार आहे. गोवा राज्याचे पर्यटन मंत्री बाबू आजगावकर यांनी मुंबई NCBने केलेल्या कारवाईवर प्रतिक्रिया व्यक्त केली. बॉलिवूडचा सुपरस्टार शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान ह्याला अंमली पदार्थ प्रकरणात अटक केली. त्याच्या अटकेवर प्रतिक्रिया व्यक्त करताना गोव्याला ड्रग्ज घेणाऱ्या लोकांची गरज नाही असे वक्तव्य पर्यटन मंत्री बाबू आजगावकर यांनी केले. तर या होत्या गोव्यातील दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.